नमस्कार, मी सौ वसुंधरा शिवदास उभाळे, सरपंच ग्रामपंचायत वाघोली. आज जे 14 तारखेला अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली आणि त्यामुळे जे काही खूप मोठा पाऊस आला आणि त्या ओढ्या नाळ्यातून जे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये किंवा सोसायटीमध्ये पाणी शिरलं, खूप मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं आणि शेतकऱ्यांचेही नुकसान झाले, त्याचबरोबर घरातूनही पाणी गेलं, त्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने ओढे नाळे असतील किंवा जे सोसायटी धारक आहे ज्यांच्या घरातनी पाणी गेलेले तिथं ग्रामपंचायतीने सर्वे चालू केलेले आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या वतीने जे सी पीच्या साह्याने ओढे नाले साफ करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि या अतिवृष्टीमध्ये पीएमआरडीकडे आणि पालकमंत्री माननीय श्री आपले अजितदादा पवार यांच्याकडे, अजित आपले आमदार अशोक बाप्पू पवार, त्याचबरोबर खासदार साहेब अमोल कोल्हेजी यांच्या मार्फत आम्ही हा अहवाल पालकमंत्र्यांपर्यंत सादर करणार आहोत. कारण आज अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीतील खूप मोठे नुकसान झालेले, त्याची नुकसान भरपाई ही लवकरात लवकर मिळावी हा आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने, आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक असतील आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्या ज्यांची नुकसान झाली त्याच्या भरपाईसाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. ग्रामपंचायती स्तरावर आम्हाला जेवढं काही सहकार्य करता येतं तेवढं आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने सगळ्यांच्या वतीने करत आहोत. परंतु अपेक्षा अशी की सरकारच्या वतीने किंवा पीएमआरडीच्या वतीने किंवा पालकमंत्र्यांच्या वतीने लवकरात लवकर या शेतकऱ्यांना किंवा ज्यांची नुकसान झाली त्यांना ही भरपाई मिळण्यात यावी एवढी त्यांना विनंती. 14 तारखेला रात्री ढगफुटी सदृश असा पाऊस झाला आणि त्या पावसामुळे वाघोली परिसरामध्ये भैरवनाथ तलाव असताना आणि वाघेश्वर मंदिर ते तलाव आहे, ते तलाव फुल झाल्यानंतर ओव्हरफ्लो झाला. त्याचप्रमाणे बावडीच्या साईडचा जो डोंगर आहे त्या डोंगराच्या कडेला एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे डोंगराचं संपूर्ण पाणी 14 तारखेला रात्री 10:30-11 दरम्यान कावेरी हॉटेलच्या तिथे नगरवरून आलं आणि त्या पाण्यामुळं अनेक जणांचं मोटरसायकल अचानक पाणी आल्यामुळं टू व्हीलरवाल्यांचा तोल गेला आणि साधारण 2-3 टू व्हीलरवाले पाण्यामध्ये वाहून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी आम्ही आणि लोणीकरण पोलीस स्टेशनचे PI मानकर साहेब आणि आमच्या वाघोलीतील असंख्य तरुणांनी त्या ठिकाणी आपल्या गाड्या रोडच्या कडे लावून त्या लोकांना मदत करून वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये दुर्दैवाची बाबमध्ये आम्ही एका इसमाला वाचू शकलो नाही, त्याबद्दल खरं पाहिलं तर आम्हाला मनापासून वाईट वाटतं. आणि जे पाऊस एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानंतर ज्या शेती विभागातून म्हणजे शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले आहे, कारण आमच्याकडे फुनमाळा भागमध्ये शेती केली जाते आणि त्या फुनमाळ्याच्या साईडला एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आणि त्या पावसामुळे ते संपूर्ण पाणी वेगवेगळ्या सोसायट्यामध्ये गेलं. मग आमच्याकडं भैरवनाथ तलावाच्या शेजारी वार्ड क्रमांक 3 मधील सोसायट्या असतात, आमच्याकडं वार्ड क्रमांक 2 मध्ये कमलबाग सारख्या सोसायटीमध्ये जवळजवळपास कमरेइतकं पाणी होतं आणि हे पाणी झाल्यानंतर लोकांच्या अचानक पावसामुळे जी लोकांची तळमळ उडाली, लोक भयभीत झाली, त्यांना दिलासा देण्याचं काम ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही सर्वांनी वाघोली ग्रामस्थ या नात्याने लोणीकरण पोलीस स्टेशन आणि यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी आमदार या विभागाच्या आमदार अशोक पवार यांना फोनवरून आम्ही सर्व परिस्थिती सांगितली. त्यानंतर तातडीने त्यांनी महसूल विभागाला, तहसीलदारांना आणि मंडल निरीक्षक जे शिंगोटे साहेब आहे त्यांना सूचना केल्या आणि त्या पद्धतीनं ग्रामपंचायत जी शिबिर घेऊन दुसऱ्या दिवशीसुद्धा रोडवर पाणी HP पेट्रोल पंप नगर रोडला पानमळा या ठिकाणी होतं, त्या ठिकाणी ग्रामपंचायत जी शिबिर घेऊन आम्ही संपूर्ण वडाम त्या वड्यामध्ये जे घाण आलेली होती ती घाण बाजूला काढून पाणी काढून देण्याचा प्रयत्न केला. परंतु ही परिस्थिती वारंवार होऊ नये यासाठी खरं पाहायला गेलं तर PMRD आणि महसूल खात्याने चांगल्या प्रकारे सहकार्य करणे गरजेचं आहे. कारण भैरवनाथ तलावापासून तर डिकॅथलॉनपर्यंत जो वडा आहे तो वडा काही ठिकाणी बुजवला गेल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी नळ्या काढल्या, पण त्या नळ्यामध्ये पाणीच बसत नाही, त्यामुळं त्या ठिकाणी खरं पाहायला गेलं तर टनेलसारखा वडा बांधणं गरजेचं आहे, जेणेकरून जी परिस्थिती 14 तारखेला झाली ती परिस्थिती परत उद्भवू नये आणि नगरवडवर पाणी येऊ नये यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करतो आहे. परंतु तो खर्च मोठा असल्याकारणानं राज्य शासन आणि PMRDE यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला मदत करणं गरजेचं आहे. या विभागामध्ये शेतकऱ्यांचं वाघोलीसमोरून जे नुकसान झालं त्याचं पंचनामा होणं गरजेचं आहे. त्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर आम्ही ग्रामपंचायतीचे सरपंच वसुंधरा गुळासन, उपसरपंच महेंद्र बाडळे असतील, ग्रामपंचायत सर्व सदस्य आम्ही त्या परिसराची पाहणी केली, सोसायट्यामध्ये जाऊन दुसऱ्या दिवशी पाहणी केल्यानंतर आम्हाला बऱ्याचशा प्रमाणावर असं आठवलं की पावसाचं पाणी काही ठिकाणी वडा अरुंद झाल्यामुळं पावसाचं पाणी त्या सोसायटीमध्ये गेलं आणि त्या सोसायटीच्या लोकांना 2-3 दिवस घरातून बाहेर येता आलं नाही, ही खरं तर पाहायला खेदाची बाब आहे. PMRDEने सुद्धा त्या पद्धतीनं आपण नवीन स्कीम सँक्शन करण्यासाठी त्यांच्याकडे जातात, परंतु ते सँक्शन करताना वढ्यामध्ये ती स्कीम नाही ना
याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण शेवटी बिल्डर बांधत असतो, स्कीम तयार करून निघून जातो आणि त्या ठिकाणी गोरगरीब म्हणजे मध्यमवर्गीय लोकांनी फ्लॅट घेतलेला असतो त्या ठिकाणी त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. आणि हा याची जाणीव आम्हाला 14 तारखेला झाली, त्यामुळे जण ग्रामपंचायत माध्यमातून आम्ही PMRD आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य अजितदा पवारांनाही आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत, जिल्हाधिकाऱ्यांना करणार आहोत. आणि त्याच पद्धतीने फुलमाळ्या साईडच्या ज्या सोसायटी आहेत त्या ठिकाणी पूर्वरंग सोसायटी असेल किंवा कायलाय त्या परिसरामध्ये सुद्धा त्या सोसायटीमध्ये पाणी गेलं, त्या ठिकाणी लवकरच ग्रामपंचायत पाणी असून ते पावसाचं पाणी कशा पद्धतीने आपल्याला बाजूला करता येईल यासाठी ग्रामपंचायत स्तरावर आम्ही प्रयत्न करू. आणि याला खरं पाहायला गेलं तर राज्य शासन PMRD आणि मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी यासाठी सहकार्य करणं आवश्यक आहे. कारण ग्रामपंचायतीला काही करताना निधीची अडचण येते आणि निधीची अडचण आल्यानंतर थोडंफार आम्हाला निधीचं जर सहकार्य PMRDने दिलं तर त्या ठिकाणी आमदारांच्या माध्यमातून खासदारांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी PMRDचा सगळा अहवाल आणि काय करा भविष्यात काय करावं लागेल यासाठी प्रयत्न करणार आहे. त्या ठिकाणी स्थानिक शेतकऱ्यांनाही स्वतः घेऊन त्यांच्या जागेतून जो वडा गेलेला आहे ते वडा चांगल्या टनेल स्वरूपामध्ये कसा बांधता येईल यासाठी स्थानिक शेतकऱ्यांना एकत्र घेऊन विचार त्यांना विचारत घेऊन आणि त्यांच्या जागेतून त्यांनी आम्हाला सहकार्य केलं तर त्यांच्या जागेतून सुद्धा वडा आपण सुशिक्षित टने बांधकाम करून जेणेकरून नगर रोडला पाणी येणार नाही आणि जीवित होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्न ग्रामपंचायत स्तरावर प्रयत्न करू.